Hello everyone, welcome to my YouTube channel Avinash for EMRS. Today we are going to study class 9th textbook Beehive 8th lesson Reach for the Top, part 1 Santosh Yadav, and today we are going to study second part. I used to watch villagers from my room going up the hill and suddenly vanishing after a while. One day I decided to check it out myself. I found nobody except a few mountaineers. I asked if I could join them. To my pleasant surprise, they answered in the affirmative and motivated me to take to climbing. आणि मग माझ्या हॉस्टेलच्या बाजूला अरवली हिल्स होते. तिथे मी ज्या गावकऱ्यांना पाहायचे की त्या टेकडीवर चढायचे आणि नंतर तिथून ते दिसेनासे व्हायचे. आणि म्हणून मी त्यांना विचारलं एक दिवस की मी तुम्हाला जॉईन करू शकते का? मी पण तुमच्या ह्या जो माउंट आहे, अरवली हिल्स आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मी चढू शकते का याच्यावर? आणि मग मला अतिशय आनंददायक देणारे एक सरप्राईज होतं की त्यांनी होकार दिला त्यासाठी. आणि मग त्यांनी मला खूप असं मोटिवेशन दिलं की मी ते क्लाइंब करण्यासाठी, चढण्यासाठी. देन there was no looking back for this determined young girl. She saved money and enrolled in a course at Uttarkashi's Nehru Institute of Mountaineering. My college semester in Jaipur was to end in April, but it ended on 19th of May, and I was supposed to be in Uttarkashi on the 21st. So I did not go back home. Instead, I headed straight for the training, and I had to write a letter of apology to my father, without whose permission I had got myself enrolled at Uttarkashi. आणि म्हणून आता मी ठरवलेलं आहे की एक मी यंग गर्ल किंवा तरुण मुलगी आहे ना, त्याने मी ठाम दृढ निश्चय केला आहे की मी आता मागे पाहणार नाही. आणि मी काही पैसे साचवले आणि माझा जे उत्तरकाशी येथे नेहरू इन्स्टिट्यूट ऑफ माउंटरिंग, म्हणजे कशा पद्धतीने आपण म्हणूया ट्रॅकिंग करतात, त्याचं जे प्रशिक्षण आहे नेहरू इन्स्टिट्यूट इथे होणार होतं, त्या कोर्सला मी माझं नाव हे नोंदलेलं आहे. आणि मग माझं जे पहिलं सेमिस्टर होतं, जिथे मी ऑलरेडी जयपूरला शिकत होते, त्याचं जे सेमिस्टर होतं ते एप्रिलला संपणार होतं, एप्रिल महिन्यामध्ये. आणि 19th मेला हे संपूर्ण जे सेमिस्टर आहे माझं ते संपणार होतं. आणि मला उत्तरकाशी येथे 19 मेला संपल्यानंतर 21 तारखेला मला हे उत्तरकाशीला जायचं होतं. आणि म्हणून मी सरळ घरी 19 आणि 20 एक दिवस मध्ये होता आणि मी घरी काही गेले नाही. आणि मी सरळ त्या ट्रेनिंगला जे जॉईन आहे, मी उत्तरकाशी येथे माझा प्रवेश जो आहे तो घेतलेला आहे. आणि माझ्या वडिलांना मी एक पत्र लिहिलं, ज्याच्यामध्ये मी त्यांची क्षमा मागितलेली आहे. So thereafter, Santosh went on an expedition every year. Her climbing skill matured rapidly. Also, she developed remarkable resistance to cold and the altitude. Equipped with an iron will, physical endurance, and amazing mental toughness, she proved herself repeatedly. The culmination of her hard work and sincerity came in 1992, just 4 years after she had shyly asked the Aravalli Mountaineers if she could join them. At barely 20 years of age, Santosh Yadav scaled Mount Everest, becoming the youngest woman in the world to achieving the feat. If her climbing skill, physical fitness, and the mental strength impressed her senior, her concern for others and desire to work together with them found her special place in the heart of fellow climbers. इथं पहा, हे पाहतायत कशा पद्धतीने त्याचे प्रशिक्षक आहेत आणि ते सराव करते आहे. आणि मग संतोष यादवने आता हा जो प्रवास आहे तो चालू केलेला आहे. आणि मग अतिशय त्याच्यामध्ये जे कौशल्य होते त्याने ते डेव्हलप केलेले आहेत की अतिशय थंडीमध्ये तिथे वातावरणामध्ये एकदम बदल असतो. आणि त्याच्यामध्ये आयर्न विल होते, म्हणजे आपण म्हणूया स्ट्रॉंग इच्छाशक्ती होते. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये जी काही शारीरिक क्षमता होती, सहनशीलता, तीही खूप होते. त्याचबरोबर मानसिक जो म्हणूया भक्कमपणा तोही तिच्यामध्ये होता. आणि म्हणून तिचा जो काही परिश्रम तिने घेतलेला आहे ते 1992मध्ये, जस्ट 4 इयर्स आफ्टर शी हॅड शायली आस्क्ड, एकूण 4 वर्षानंतर तिने विचारलं होतं की अरवली माउंटरला
मी तुमच्याबरोबर अरवली पर्वतावर की मी तुमच्याबरोबर जॉईन होऊ शकते का? आणि वयाच्या 20व्या वर्षी संतोष यादवने माउंट एव्हरेस्ट हे शिखर सर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जी काही शारीरिक फिटनेस होता किंवा ज्या पद्धतीने मानसिक जी भक्कमता होते, त्याच्यामध्ये तिचे सीनियर्स खूप इम्प्रेस तिच्याबाबतीत झाले होते. आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची संतोषमध्ये एक प्रकारे एक टीमबरोबर काम करणं किंवा प्रचंड इच्छाशक्ती, त्याच्यामुळे आपले जे काही सीनियर सहकारी होते त्यांच्या मनातही एक आदराची भावना या संतोष यादवच्या सहकाऱ्यांमध्ये निर्माण झालेली होती. During 1992 Mount Everest mission, Santosh Yadav provided special care to a climber who lay dying at South Col. She was unfortunately unsuccessful in saving him. However, she managed to save another climber, Mohan Singh, who would have met with the same fate had she had she not shared her oxygen with him. आणि मग 1992मध्ये माउंट एव्हरेस्ट करत असताना संतोष यादवने त्याचे जे काही सहकारी त्याच्याबरोबर क्लाइंब करणारे जे होते माउंट एव्हरेस्ट सर करणारे, आणि ते जे साऊथ कोल येथे आणि त्यांना ती वाचवू शकली नाही दुर्दैवाने. आणि परंतु त्याने दुसरे जे सहकारी होते त्यांना वाचवण्यामध्ये जे मोहन सिंग होते, आणि त्यांनासुद्धा त्यांची पण परिस्थिती ही तशी झाली होती. आणि परंतु संतोष यादवने त्यांच्याजवळचा जो काही ऑक्सिजन असतो तो शेअर हा केला नाही. सो मोहन सिंग who would not have met with the same fate had she not shared her oxygen with him. आणि म्हणून एक सहकारी ऑलरेडी आपण म्हणूया मृत्यू पावलेला आहे. दुसरे जे सहकारी आहेत त्यांना ऑक्सिजन जर शेअर केलं नसतं तर तेही मृत्यू पावले असते. म्हणून दुसऱ्या सहकार्याला वाचवण्यामध्ये आपल्या ज्या संतोष यादव आहेत त्या यशस्वी झाल्या आहेत. विदिन 12 months Santosh found herself member of an Indo-Nepalese women expedition that invited her to join them. आणि म्हणून फक्त पुढच्या 12 महिन्यामध्ये संतोष यादवने जे काही इंडो नेपालीज विमेन एक्सपिडिशन जी होते, म्हणजेच नेपाल आणि भारतीय जे स्त्रिया ज्या ह्या प्रकारची पर्वतावर शिखरावर सर करतात त्यांचं जो सदस्यत्व आहे ते त्यांना मिळालेलं आहे. शी देन स्केल द एव्हरेस्ट सेकंड टाईम, thus setting the record as the only woman to have scaled the Everest twice, and securing for herself and India a unique place in the annals of mountaineering. आणि म्हणून दुसऱ्यांदा पुन्हा एकदा माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या भारतातील ती एक पहिली महिला आहे ज्याने आपण म्हणूया की अतिशय कमी वयामध्ये हा माउंट एव्हरेस्ट जो आहे तो सर केलेला आहे. सो in a recognition of her achievement, the Indian government bestowed upon her one of the nation's top honor of Padma Shri. आणि म्हणून त्यांची जी काही अचिव्हमेंट होते त्यामुळे भारत सरकारने त्यांना आपण म्हणूया पद्मश्री हा बहुमान हा त्यांना दिलेला आहे. सो डिस्क्रायबिंग हर फिलिंग वेन शी वॉज लिटरली ऑन द टॉप ऑफ द वर्ल्ड, संतोष हॅज सेड, इट लुक सम टाईम फॉर द enormity of the moment to sink in. Then I unfurled the Indian tricolor and held aloft of the roof of the world. The feeling is indescribable. The Indian flag was laying on the top of the world. It is truly a spiritual moment. I felt proud as an Indian. Also, fervent environmentalist, Santosh collected and brought down 500 kilogram of the garbage from the Himalaya. आणि मग ज्यावेळेस माउंट एव्हरेस्ट त्याने सर केलेला आहे त्यावेळेस त्यांनी आपली जी फिलिंग आहे, आपल्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. आणि म्हणून इथून काय आहेत, सिंक इन मीन्स अंडरस्टूड द इनॉर्मिटी ऑफ द मोमेंट, व्हेरी ग्रेट मोमेंट. इट वॉज व्हेरी ग्रेट मोमेंट ज्याच्यामध्ये आम्ही सर्वजणांनी हा सहभाग घेतला होता. आणि जिथे आम्ही सिंक इन अंडरस्टूड, हेल्ड इट अलॉफ्ट, हेल्ड इट हाय. आणि म्हणून आम्ही जो भारताचा तिरंगा आहे तिथे आम्ही फडकवला आहे. आणि ही जी भावना होती ती आम्ही अशी व्यक्त करू शकत नाही. जो संपूर्ण जगाच्या याच्यामध्ये भारताचा झेंडा हा तिथे फडकत होता. आणि अतिशय हा एक आनंदाचा क्षण आमच्यामध्ये होता. आणि मला खऱ्या अर्थाने
भारतीय असल्याचा अभिमान होत होता. आणि त्याचबरोबर पर्यावरणाची काळजी म्हणून त्यांनी जसं म्हणतात ना, जे पर्यावरणाची केअर करतात. 500 किलोग्रॅम्स जे गार्बेज आहे, कचरा आहे, तो तिथून हिमालयाहून त्यांनी हा खाली आणलेला आहे. सो दॅट्स ऑल फ्रॉम माय साइड. थँक यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. फॉर मोर व्हिडिओ प्लीज लाईक, सबस्क्राईब द चॅनल. थँक यू फ्रेंड्स.